नमस्कार. सध्या हिवाळीच्या सीझनमध्ये खूप प्रमाणात भाज्या उपलब्ध आहेत. त्यापैकीच हिरवा मटार बाजारामध्ये मुबलक आणि स्वस्त दरात मिळत आहे. पण तो वर्षभर मिळत नाही आणि वर्षभर आपल्याला तो खाता यावा म्हणून त्याला स्टोर कसा करावा ते आपण आज बघूयात. तर आज आपण फ्रोजन मटार कसे तयार करून ठेवायचे ह्याची कृती बघूयात. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 3 किलो वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या छानपैकी निवडून त्याचे सगळे दाणे काढून घेतले आहेत. आणि एकीकडे मी गॅसवर मोठ्या स्टीलच्या पातेल्यात भरपूर पाणी उकळत ठेवलेले आहे. जवळजवळ 3 ते 3.5 तांबे मी पाणी घेतलेले आहे. या पाण्याला अगदी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक प्लेट झाकत आहे, म्हणजे पाण्याला उकळी लवकर येईल. बघा, थोड्याच वेळात पाण्याला छान खळखळून उकळी आली आहे. गॅसची फ्लेम तशीच मोठी ठेवायची व यामध्ये आता एक मोठा चमचा भरून साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. लगेचच पाण्यामध्ये टाकलेले वाटाणे झाऱ्यामध्ये निथळून या पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मात्र मोठीच ठेवायची आहे आणि सर्व वाटाणे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि एका बाजूला बर्फाचे खडे एका भांड्यात घ्यायचे आणि पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे चिल्ड पाणी तयार करून ठेवायचे. पाण्यामध्ये हे मटार टाकल्यानंतर अगदी 2च मिनिटात हे सर्व दाणे पाण्यावर येतात. अगदी 2च मिनिटं ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. जास्त बॉईल करायचे नाही. हे बघा, मी एक मटार तुम्हाला असा तोडून दाखवते. तो अजिबात असा दाबला जात नाही, म्हणजे मऊ झालेला नाही. अगदी 1-2 मिनिटं फक्त. आणि बघा, खाली बघा, काहीच नाही. पाण्याच्या तळाशी एकही मटारचा दाणा राहणार नाही. सगळे दाणे वर आले, म्हणजे आपले मटार छानपैकी 2 मिनिटात तयार झालेले आहे. आता एका झाऱ्याने ही सर्व दाणे आपल्याला पाण्यातून निथळून आणि त्या चिल्ड वॉटरमध्ये टाकून घ्यायचे आहे. गॅस बंद करायचा आहे 2 मिनिटांनंतर. सर्व मटार ह्या चिल्ड पाण्यामध्ये टाकल्यानंतर छानपैकी गार होऊ द्यायचे. अगदी 10-15 मिनिटं लागले तरी चालेल. आणि त्यानंतर पुन्हा या पाण्यातून ही सर्व मटार निथळून काढून घ्यायचे. त्यानंतर एका छानपैकी कॉटनच्या कापडावर हे सर्व मटाराचे दाणे व्यवस्थितपणे मोकळे पसरवून द्यायचे. आणि आपल्या एका किचन टॉवेलने वरून हे दाणे सर्व ड्राय करून घ्यायचे. व्यवस्थितपणे असे फिरवून पुसून घ्यायचे. आणि 4 ते 5 तास हे मटारचे दाणे असेच त्या कॉटनच्या कापडावर छान वाळू द्यायचे. फॅनच्या हवेत किंवा असेच मोकळ्या हवा तुमच्या घरामध्ये येत असेल तर तशाच हवेमध्ये हे वाळू द्यायचे. ही प्रक्रिया केल्याने आपले मटार वर्षभर जशीच्या तशीच राहतात. त्यांना बुरशी वगैरे अशी अजिबात येत नाही. माझे मागच्या वर्षाचे मटार अजूनही थोडेफार शिल्लक आहेत, जशीच्या तसे आहेत. त्यामुळे 4-5 तास हे मटार अशी दाणे पसरवून घ्यायचे. आता 4 ते 5 तासानंतर बघा, या मटारच्या दाण्यांवरचा सगळा ओलावा कमी झालेला आहे. खूप छान मस्त कोरडे झालेले आहेत आणि आतून ओलसर आहेत छान. तर आता पॉलिथिनच्या कॅरी बॅग घ्यायच्या. तुमच्याकडे असे किराण्यामध्ये मिळणाऱ्या ज्या पॉलिथिन्स असतात अर्धा किलोच्या, त्या घ्यायच्या. किंवा झिप लॉकच्या तुमच्याकडे बॅग्स असतील तर त्या तुम्ही यूज करा. पण ज्यांच्याकडे नसतात झिप लॉकच्या बॅग्स, तर त्यांच्यासाठी हा पर्याय उत्तम आहे. किराणा मालातील या कॅरी बॅगा घ्यायच्या आणि एकदम मोठ्या एकाच पिशवीत सर्व मटार भरायचे नाहीत, तर अर्धा किलोच्या कॅरी बॅग्स घेऊन त्यामध्ये अर्ध्या पिशव्या ह्या भरायच्या, जेणेकरून आपल्याला 1 ते 2 वेळेस एका पिशवीतले वापरता येतील आणि बाकीची कॅरी बॅगची पॅकिंग तसेच राहते. आणि मग तुम्हाला जेव्हा जसं लागेल तशी एक कॅरी बॅग वापरायची. अशा पद्धतीने मी इथे अर्धा किलोच्या 4 कॅरी बॅग्स अर्ध्या भरून घेतल्या आहेत. आणि त्या अशा छान व्यवस्थित त्यामधले सगळी हवा काढून छान व्यवस्थित ती फोल्ड करून आणि त्याला स्टॅपल करून घ्यायची. आणि फ्रीजरच्या भागात, फ्रीजरमध्ये ते मस्तपैकी स्टोर करत ठेवायचे. वर्षभर अगदी व्यवस्थित हे वाटाणे राहतात. त्यामुळे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे मटार छानपैकी उपयोगात आणू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने
काही टिप्स फॉलो जर केल्या तर हा मटार वर्षभर अगदी छान टिकतो. तो चिकट होत नाही किंवा बुरशी येत नाही जर ह्या टिप्स चांगले फॉलो केले तर मग कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि क्षुधा रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.